माझे सर्वात आवडते फूल आहे. गुलाबाचे फूल सुगंधी व डौलदार असते, म्हणूनच ते मोहक वाटते. जसा जंगलाचा राजा सिंह फळांचा राजा आंबा, तसा फुलांचा राजा गुलाब आहे. गुलाबाच्या फुलाचा रुबाब काही औरच असतो. गुलाबाचे झाड हे काटेरी असते. बहुधा स्वतःच्या संरक्षणासाठी गुलाबाच्या झाडाला काटे असावेत. काट्या वाचून गुलाब नाही. गुलाबाचे फूल हे सर्व फुलांमध्ये सुंदर फूल आहे, म्हणूनच गुलाबाला फुलांचा बादशहा म्हणतात. गुलाबाच्या फुलाची आगळी शान, नेहरूच्या कोटावर त्यालाच मान, त्यालाच मान. गुलाबाचे फूल फक्त सुंदरच नाही, तर ते खूप औषधी आहे. गुलाबाच्या फुलांपासून गुलकंद, गुलाब पाणी, उदबत्ती, सुगंधी साबण, सौंदर्य प्रसादने इत्यादी बनवली जातात. गुलाबाचे फूल हे फुलांचा बादशाह असल्याने प्रत्येक सण समारंभामध्ये गुलाबाच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. गुलाबाच्या फुलांवरती अनेक कवींनी, लेखकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. भारतीय गुलाबाला जगात मागणी असल्याने सांगलीचा गुलाब आता विमानाने स्वित्झर्लंडला जाऊ लागला आहे. परदेशात भारतीय गुलाबाला जास्त मागणी आहे, कारण त्याचा सुगंध. परदेशी फुलांना गंध नसतो, फक्त देखणे पण असते. त्यामुळे गुलाबाचे अत्तर भारतात तयार होते. गुलाबाचा रुबाब व त्याचे देखणे पण इतके दुर्लभ असते की राजा जसा जनतेसाठी राजदरबार भरवतो, त्याप्रमाणे शहराशहरात वा राजधान्यात गुलाबाच्या फुलांचे प्रदर्शन भरवले जाते. मग हजारो गुलाब फुलातून एखाद्या राजबिंड्या फुलाची निवड केली जाते, तर एखाद्या सुंदर गुलाब फुलाचे सौंदर्य बघून त्याची क्वीन म्हणून निवड केली जाते. जगात जेव्हा फ्रेंडशिप डे साजरा केला जातो, तेव्हा मित्रमैत्रिणी एकमेकांना गुलाबाचे फूल देऊन सदिच्छा व्यक्त करतात. जगात व्हॅलेंटाईन डे हा प्रेमीजनांचा दिवाळी सणच असतो. यावेळी लाल गुलाबाच्या फुलाचे महत्त्व फार मोठे असते. त्या दिवशी सारेजण गुलाबाचे फूल प्रेमाचं प्रतीक म्हणून एकमेकांना भेट देतात. गुलाबाच्या फुलाकडे नुसते पाहिले तरी आपले मन प्रफुल्लित होऊन जाते. असा हा गुलाब लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचा आवडता आहे. गुलाब फुलाकडून आपल्याला ही शिकवण मिळते की कठीण परिस्थितीमध्येही आपण नेहमी खंबीर उभे राहिले पाहिजे. दुःख सोसून सुद्धा जीवनात आपण हसत राहिले पाहिजे. अडचणीतून, संकटातून आपल्याला मार्ग काढता आला पाहिजे. गुलाबाचं फूल एक दिवसाच्या आयुष्यात खूप काही शिकवून जातं. स्वतः काहीच न घेता खूप काही देऊन जातं.